अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विश्व वन्यजीव दिनानिमित्त सोमवारी गुजरातमधील जुनागढ जिल्ह्यातील एका अभयारण्यात जंगल सफारीचा आनंद घेतला। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विश्व वन्यजीव दिनानिमित्त सोमवारी गुजरातमधील जुनागढ जिल्ह्यात एका अभयारण्यात जंगल सफारीचा आनंद घेतला। पंतप्रधानांचा हा लूक सोशल मीडियावर प्रचंड प्रसिद्ध झाला। यात पंतप्रधानांच्या हातात कॅमेरा आणि डोक्यावर टोपी असा सुंदर जंगल सफारीचा पोशाख पाहायला मिळाला। सोमनाथहून परतल्यानंतर मोदींनी सासनमधील वन अतिथीगृह सिंह सदन या ठिकाणी रात्र काढून तिथल्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी पहिल्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं। या फोटोमध्ये नरेंद्र मोदी सिंहाचे फोटो काढताना दिसले। यात राष्ट्रीय उद्यानात सिंह सूर्यप्रकाशाचा आनंद घेतानाचा फोटो त्यांनी कॅप्चर केलाय। सिंहाची सगळ्यात जास्त संख्या गुजरात इथं पाहायला मिळते। हा प्रोजेक्ट लायन अंतर्गत केलेला उपक्रम आहे। प्रोजेक्ट लायन उपक्रमाकरता केंद्र सरकारनं आशियाई सिंहाच्या संवर्धनासाठी 2900 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेला इथं मंजुरी दिली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।